नमस्ते, मी खारे शंकरपाळे बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. मी तुम्हाला ते थोडंसं दाखवते. हे पाव किलो मैदा आहे. हे पाव किलो मैदा आहे. 1 चमचा जिरा आहे आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आणि आहे ना 2 चमचा तेल आहे. हे तेल आहे ना गरम करून या मैद्यामध्ये आहे ना मिक्स करून ठेवायचं. ह्याच्या पुढचं मी तुम्हाला दाखवते. आता मी पहिलं आहे ना हे मैदा परातीमध्ये ओतते. पाव किलो घेतलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरा आहे आणि आपल्याला ना चवीपुरतं थोडंसं मीठ घ्यायचं. म्हणजे जास्त पण नाही घ्यायचं, खार झाले तर परत वांदे. म्हणजे खारे शंकरपाळे आहे पण आपल्याला खार नाही करायचे आहेत, चवीपुरते करायचे आहेत. आता याचं आपल्याला सगळं मिक्स करायचं आणि याच्यामध्ये गरम गरम तेल ओतायचं आणि तेल ओतून आहे ना सगळं तेल मिक्स करून 1 तास आहे ना आपण ते पीठ असं झाकून ठेवायचं आहे. आता मी तेल गरम करून आणलं आहे. त्यात या पिठामध्ये असं ओतायचं. हे चांगलं मिक्स करून आहे ना हे आता 1 तास झाकून ठेवायचं आहे. हे असं तेल टाकल्यावर आहे ना हे असं चांगलं तेलामध्ये असं हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता चांगलं मिक्स झालं आहे. आता मी आहे ना 1 तासासाठी हे झाकून ठेवणार आहे भरून. ह्याच्यामध्ये भरून ते झाकून ठेवते 1 तास. 1 तासाने आपण आहे ना ते पीठ मळून पाण्यातून चपातीच्या गोळ्यासारखं शंकरपाळ्या लाटून तळून घ्यायच्या. हे असं भांड्यामध्ये घेऊन आहे ना असं ते झाकून ठेवायचं चांगलं असं 1 तास. 1 तासाने खोलून परत ते मळून आपण शंकरपाळ्या लाटायचे. आपण बघूया पिठाचं 1 तास झाला आहे. पीठ मळून तेलामध्ये फक्त मळून ठेवलेलं होतं. मस्त झालं आहे. आता मी ते पिठात भिजवून आहे पाण्यामध्ये भिजवून गोळा करून घेते. थोडं थोडं पीठ पाणी ओतायचं. आपले खारे शंकरपाळे. गोड गोड खाऊन कसं कंटाळा येतो ना, म्हणून त्याच्यातनंच म्हणजे आपले चिवडा कसा तसा हे शंकरपाळ्या थोडे थोडे करायचे आपले मस्तपैकी. पिठाचा गोळा चांगला करून घ्यायचा. असं छान गोळा मळून झाला आहे असा. आता आपण ह्याचे आहे ना पातळ चपातीसारखे आहे ना पोळ्या लाटायचे आणि शंकरपाळ्या कापून घ्यायचे आणि तळायचे मस्त कुरकुरी शंकरपाळ्या. आता याचे मी गोळे करते. पातळ करायचे आहेत ना म्हणून याचे मी 3 गोळे करते. याचं त्याला मैदा लावायचं असं पीठ सुका आणि लाटायचं. हे असे लाटून घ्यायचे चांगले. हे पातळ लाटायचे. त्याचे हे जिरं टाकलेलं आहे ना हे जिऱ्याने आहे ना एकदम मस्त छान होतात, एकदम कुरकुरीत पातळ. मी तुम्हाला थोडेसे दाखवले करून, तुम्ही जास्त करा पण अंदाजाने करा. मी पाव किलोचे केले, तुम्ही अर्धा किलोचे करायचे. ह्याला कसं खाताना कुरकुरीत खाताना कसा जिऱ्याचा वास येतो मस्त, त्याच्यामुळे अजूनच छान लागतात. एकदम पातळ लाटायचे. आता पोळी छान लाटली आहे. आता मी आहे ना हे बघा हे कातणी असते, याला कातणी पण बोलतात, चिरणी पण बोलतात. ही 10 रुपयाला आणली. आता हे ना ते आपण कापून घ्यायचे मस्तपैकी.
आणि बारीक बारीक लाटले असे कापले ना मग ते छान होतात, खाताना पण चांगले लागतात. असे लाईनशीर एकदम मस्त कापायचे. आता असे समोर लाईनी करून घेतले ना म्हणजे आता तिरके कापायचे. पहिले असे गेले तरी चालतील. जसे आपल्याकडे कातणी नसेल ना तर आपण कसं चाकूने कापलं तरी चालेल. हे असे सर्व आहे ना मी आता लाटून कापून घेते आणि तुम्हाला तळताना दाखवते. आता गोळा लाटून घेते मस्तपैकी, पातळ लाटायचा एकदम. खारे शंकरपाळे आहेत ना मस्त छान लाटून आणि कापून झाले. आता मी तुम्हाला तळून दाखवते. गॅस पेटवलाय, तेल तापायला पण ठेवलंय. आता बघूया आपण तेल तापलं काय. हे असं पिठाचा तुकडा आहे ना एक टाकून बघायचा. हा असं वर आला ना की तापलं समजायचं. हे आता काढून आहे ना पहिलं हे आपण खायला नाही घ्यायचं. हे कसं गॅसला ठेवायचं असं शेगडीला. आता मी त्याच्यामध्ये थोडे थोडे सोडते. म्हणजे मस्त गोल्डन कलरचे आहे ना एकदम मस्त भाजून घ्यायचे चांगले. ते छान भाजले. आता थोडं गॅस बारीक करते आणि काढते. असे चांगले गाळून काढायचे. आता मी हे सर्व आहे ना असे पटकन तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मस्त छान झाले. असे थोडे थोडे टाकायचे म्हणजे जास्त नाही टाकायचे, कारण जर जास्त टाकले ना मग तेल थंड होतो. गॅस फास्ट केलाय. ते आपण हे एकत्र टाकले ना तर ते चिपकत नाही, ते सुटतात तेलामध्ये. असे आपण सारखे करताना आहे ना ते सुटतात, कारण त्याच्यामध्ये तेल विझवायला घेतलेलं आहे ना. आता सर्व असे आहे ना मी तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. आपल्या जे खारे शंकरपाळ्या कुरकुरीत आणि मुरमुरीत एकदम मस्तपैकी तयार झालेल्या आहेत. हे बघा एकदम खुसखुशीत तुकडे पडतील. हे बघा आणि खाताना पण एकदम छान असे तुकडे पडतात. एकदम तुम्ही पण बनवा मस्तपैकी आणि मला पाठवा गरम गरम फोटो काढून.